नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये। तर आज आपण बनवते नवरात्री स्पेशल उपवासाचा बटाटा वडा। तर अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनते। चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी आता घेतलेलं आहे वरईचं पीठ। एका बाउलमध्ये आपण आता वरईचं पीठ 1 कप घेतलेलं आहे आणि नंतर अर्धा कप असं मिळून 1.5 कप इथे वापरलेला आहे। नंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे। तर आता हे मिक्स करून घेऊया। तर मिक्स करून घेतल्यानंतर आपण आता पाणी घालून बॅटर बनवून घ्यायचं आहे। जास्त पाणी घालू नका, नाहीतर ते पातळ मिश्रण होते। तर थोडं थोडं पाणी लागेल तसं आपल्याला इथे वापरायचं आहे। जर तुम्हाला इथे साबुदाण्याचं पीठ वापरायचं असेल तर तुम्ही इथे घालू शकता, पण थोडंसंच घालायचं आहे वरईच्या पिठापेक्षा। तर इथे हे एवढं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे। तर हे पीठ आता आपण 10 मिनिटे भिजत ठेवूया। तोपर्यंत आता आपण वडा बनवण्यासाठी भाजी बनवून घेणार आहोत। तर पॅनमध्ये मी ते 1 चमचा तेल घातलेलं आहे। नंतर आपण घालणार आहोत जिरे तडतडल्यानंतर इथे मिरची अद्रकची पेस्ट घालायची आहे। तर हे खमंग चांगलं चरचरीत भाजून घ्यायचं आहे। तर मिरची भाजल्यानंतर इथे आपण घालणार आहोत उकडलेले बटाटे कुस्करून घालायचे आहेत। तर इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत। तर अशा आपण अर्धवट फोडी करून घालायचे आहेत। एकदम स्मॅश पण करायचं नाही बटाटा, अर्धवट अशा फोडी राहिल्या पाहिजेत। आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे। आणि नंतर इथे मी लगेचच चाट मसाला घालत आहे, किंवा तुम्ही इथे आमचूर पावडरही वापरू शकता। तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व घालून झाल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे। तर चटपटीत अशी ही भाजी लागते आमचूर पावडर घातल्यानंतर किंवा चाट मसाला वापरल्यानंतर। जर तुमच्याकडे चाट मसाला चालत नसेल उपवासाला तर घालू नका। तर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि गॅसची फ्लेम बंद करायची। जास्त वेळ आपल्याला बटाटा इथे शिजवून घ्यायचा नाही, परतवून घ्यायचा नाही, कारण की आपण तो पहिलाच शिजवून घेतलेला होता। तर इथे आपली बटाट्याची भाजी वडे बनवण्यासाठी तयार झालेली आहे। तर आता आपण हे मिश्रण थंड झाल्यानंतर वडे बनवून घेऊया। तर जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला बनवायचे असतील तेवढ्या साईजमध्ये तुम्ही इथे वडे असे बनवून घ्यायचे आहेत। तर एवढ्या साईजमध्ये मी असा बॉल्स तयार करून घेतलेला आहे। तर अशा पद्धतीने इथे मी सर्व आता वडे बनवून घेते। जर तुम्हाला चपट्या साईजमध्ये जर बनवायचे असतील तर तुम्ही तसेही बनवू शकता, किंवा असेही गोल साईजमध्ये बनवू शकता। तर आता वडे तिकडे तयार आहेत आपले। तोपर्यंत आपण इकडे वरईचं पीठ भिजलेलं आहे बॅटर। तर त्यामध्ये मी लाल मिरची पावडर घातलेली आहे। मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा इथे अगदी थोडासा किंचितसा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। तर मिश्रण चांगलं थोडंसं फेटून घ्यायचं आहे। तर इथे आपले वडे तयार झालेले आता आपण या वरईच्या पिठामध्ये डीप करून घेणार आहोत, म्हणजे असे हे घोळवून घ्यायचे आहेत। तर तिकडे तेलही आपलं गरम झालेलं आहे। तर गरम तेलामध्ये आता आपण हे वडे तळून घेऊया। तर तेल अगदी असं कडक गरम झालेलं पाहिजे, नाहीतर ते तेलामध्ये विरघळू शकतात। तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या। गरम तेलामध्येच वडे सोडायचे आहेत। तर कुरकुरीत होईपर्यंत आपण हे वडे भाजून घेणार आहोत। तर अशा पद्धतीने इथे आपले वडे सोडून झालेले आहे। पहिल्यांदा थोडेसे खाली लागतात वडे, नंतर ते वडे एकदा तेलातून सुटले की नंतर ते लागत नाही। तर अशा पद्धतीने हळूवारपणे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत। जे एक्स्ट्रा मिश्रण पडलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे। तर पहिले 4 अशा पद्धतीने इथे मी तळून घेतलेले आहेत। तर मस्त असे खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे आपले वडे बनलेले आहेत, तुम्ही बघू शकता। तर अशा पद्धतीने जे बाकीचे गोळे राहिलेले होते वडेचे तेही मी आता इथे तळून घेणार आहे। तर जसे आपण बटाटा वडे बनवतो रेग्युलर जे असतात बेसनचे, तसेच हे बनलेले आहेत। फक्त इथे आपण वरईचं पीठ वापरलेलं आहे। तर अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असे हे वडे बनलेले आहेत। तर एक तोडून दाखवते तुम्हाला, मस्त असे खमंग टेस्टी झालेले आहेत। तर अशा पद्धतीने इथे मस्त असे उपवासाचे बटाटा वडा तयार झालेला आहे। आणि त्यासोबत मी इथे नारळाची चटणीही केलेली आहे उपवासाची, आणि त्यासोबत इथे मी शेंगदाण्याची लाल चटणीही केलेली आहे। तर ही उपवासाला चालते। आणि त्यासोबत तळलेल्या मिरच्याही इथे मी मीठ लावून ठेवलेले आहेत। तर इथे आपले वडे तयार झालेले आहेत। तर वड्यासोबत तुम्ही नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणीही खाऊ शकता। तर अशा पद्धतीने ही नवरात्री स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा
आणि अजून जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चल भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.